नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. दुर्दैवी घटना, करूळ घाटात ट्रक दरीत कोसळला, बाप लेकाचा मृत्यू. पालकमंत्री केसरकरांपेक्षाही खोटारडे, परशुराम उपरकर यांची टीका. आणि सत्ताधारी आमदार पकडलेल्या नौका सोडण्यास सांगतात, वैभव नाईक यांचा आरोप. आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवली शहरातले सीसीटीव्ही सध्या बंद आहेत आणि त्यामुळेच अनेक गुन्ह्यांचा उलगडा होण्यास वेळ लागतो असं बोललं जात आहे. गेले बरेच महिने बंद असलेल्या सीसीटीव्हीमुळे नागरिक सीसीटीव्ही सुरू करण्याची मागणी करत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात. कणकवली शहरातल्या सीसीटीव्ही कॅमेरे आता सध्या बंद आहेत. एकंदरीत बघितलं तर कणकवली शहरातील बऱ्याच गुन्ह्यांचा उलगडा असेल, मारामारी असेल, चोरी असेल, यांचा उलगडा होण्यासाठी सीसीटीव्हीची गरज असते आणि तत्परतेने उलगडा होतात. पण हेच सीसीटीव्ही आपण बघतोय या ठिकाणी, या खांबावर बघतोय की हे सीसीटीव्ही लावलेले आलेले होते, पण ते काही कारणास्तव काढून तांत्रिक बिघाड झाल्यामुळे काढण्यात आले आहेत आणि सध्या बरेच महिने ते बंद आहेत. मशिनरी तशाच आहेत, एकंदरीत वायर देखील काही तुटलेल्या आहेत, कट केलेल्या आहे. पण सिंधुदुर्ग पोलीस यांच्याकडून हे सीसीटीव्ही लावण्यात आले होते, कारण तत्परतेने गुन्ह्यांचा उलगडा व्हावा यासाठी ही सगळी यंत्रणा तत्परतेने लावण्यात आली होती. पण सध्या बघतोय की कणकवलीमध्ये हे सीसीटीव्ही बघितलं तर नरडवे नाका असेल, रेल्वे स्टेशन असेल किंवा पटकी देवी असेल, कणकवली कॉलेज रोड असेल, बाजारपेठ असेल, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी हे या वेगवेगळ्या चौकामध्ये गुन्ह्यांचा उलगडा किंवा कुठलाही काही प्रसंग घडला तर सीसीटीव्हीची नजर असते आणि त्यामुळे नागरिक देखील भिवून असतात, चोरटे देखील भिवून असतात. पण हीच आता पोलिसांची तिसरी नजर म्हणून आपल्या सीसीटीव्ही ओळखला जातो. ती तिसरी नजर आता सध्या बंद आहे. तत्परतेने पोलीस काम करतात, पण जर समजा पोलिसांनी ही सीसीटीव्ही चालू केली किंवा ही सीसीटीव्ही चालू झाले तर अजून तत्परतेने काम होऊ शकतं. पोलीस यंत्रणेचा जो वापर आहे तो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. सीसीटीव्ही बसवण्यात यावे, त्यामुळे समजेल की कोणत्या दुकानात चोरी झाली, चोर कोण आहे हे समजेल. कणकवलीतच नव्हे, सार्वजनिक उपक्रमात सर्व ठिकाणी लावलेले सीसीटीव्ही हे तसे निरुपयोगीच आहे. एक तर त्याचा मेंटेनन्स आहे किंवा त्याच्यावरनं तपास केला जात नाही. त्याच्यामध्ये जी काही यंत्रणा असते त्यातनं काय करायचं याचं संबंधित यंत्रणांना काहीही देणं घेणं नसतं. त्यामुळे सीसीटीव्ही बंद असले काय किंवा नसले काय सगळं सारखंच आहे. जर त्याचा मेंटेनन्स होणार नसेल, त्याचं व्यवस्थापन केलं जाणार नसेल आणि त्यातनं मिळणाऱ्या माहिती आधारे गुन्हे दाखल किंवा तपास होणार नसतील तर ते नसलेलेच चांगले. किंवा लोकांचा सार्वजनिक पैसा त्यासाठी खर्च न होणं हे जास्त चांगलं असं मला वाटतं. त्यामुळे सीसीटीव्ही नसावेतच. बंद असल्यामुळे कणकवली मार्केटमध्ये चोरी होते किंवा काही अनुचित प्रकार घडतात, होऊ नये सीसीटीव्ही असावी याच्या सीसीटीव्हीमुळे जागरूकता राहते, लोकांमध्ये भीती राहते. कोण काय करतो, कोण काय करतो, तो घाबरून प्रत्येकजण विचार करून प्रत्येक गोष्ट करत असतो आणि काही अनुचित प्रकार घडत असतील त्याला पण आळा बसू शकतो. नक्कीच यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट झाला, कुठे काय झालं तर भांडत बसण्यापेक्षा सीसीटीव्ही असलेला खूप चांगला. काय पोलिसांनाही तपास करण्यास बरं पडतं, खूप सोपा जातो तपास. कणकवली शहर आता बऱ्यापैकी वाढलेलं शहर आहे, व्यापारीदृष्ट्या म्हणा आणि बाकीच्या गोष्टी. त्यामुळे दुकानं वाढलेली आहेत बरीचशी, त्यामुळे चोरीची प्रकरणं वाढू शकतात. सीसीटीव्ही जर चालू असली तर त्याच्यावर आपण कंट्रोल करू शकतो. किंवा रात्रीच्या मारामाऱ्या होतात किंवा राजकीय काही राडे होतात किंवा इतर अनेक काही गोष्टी घडतात. परवा आता मुरडोंगरीवर सुशांत दळवी नावाच्या व्यक्तीचे खून झाला. सीसीटीव्ही असेल तर त्याचा आपण उलगडा पटकन लावू शकतो. त्यामुळे सीसीटीव्ही चालू असणे हे समाजाला गरज आहे. समाजाचा तिसरा डोळा म्हणून पण त्याच्याकडे बघितलं जातं. चाणाक्षपणे तो लक्ष ठेवेल. सीसीटीव्ही चालू असणं गरजेचं आहे. भविष्यात आता पुढे पाऊस पडणार आहे. पाऊस पडला की चोऱ्या वाढतात. एक पोलीस पुऱ्या शहरावर किंवा 10 पोलीस पुऱ्या शहरावर लक्ष ठेवू शकत नाही. एक तर पोलिसांची गस्त पण वाढवली पाहिजे. त्यासाठी पोलीस स्वतः चौकात रात्रीचे उभे राहिले पाहिजेत किंवा सीसीटीव्हीच्या नजरेतून शहराची सुरक्षा केली पाहिजे.
त्यामुळे ही CCTV लावण्याची गरज आहे. कणकवलीतील नागरिकांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर CCTV लागावे. CCTVमुळे बरेच ज्या आहेत त्या घटना आहेत उलगडा होतात. त्यामुळे काही जणांचं असं म्हणणं देखील आहे CCTV लावून गुन्हा घडल्याला माहीत असतो, गुन्हेगाराला शिक्षा देखील होत नाही. त्यामुळे CCTV लावण्याची गरज काय आहे, CCTV लागलेच जाऊ नये असं देखील म्हणतात. पण CCTVमुळे बऱ्याच गुन्ह्यांची उलगडा होऊ शकते. CCTVमध्ये दहशत असते, कारण आपण कुठलाही गुन्हा करू शकत नाही. एक समाजामध्ये आपली जी घटना घडते ती लवकरात लवकर उलगडा येऊ शकतो. त्यामुळे काही जण CCTVला भिवून देखील असतात, CCTVच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होतात. काही अपघात असेल, त्यानंतर मग गाड्या चोरीचे प्रकरणं असतील, त्यानंतर बघायला गेलं तर CCTVमध्ये होणारे जे चोऱ्या असतील, त्यानंतर काही मारामाऱ्या असतील, ह्या CCTVमध्ये कैद होतात. त्यामुळे काही ह्या घटना कमी देखील प्रमाणात होतात. त्यामुळे अशा पद्धतीने CCTV लागण्याची गरज असल्याचं कणकवलीवासीय मात्र बोलत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. मालवण शहरात आज सकाळी अवकाळी पावसानं अचानक हजेरी लावल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. या पावसामुळे वायरी मुख्य रस्त्यावर असलेल्या रिंगीच्या झाडांवरील फळं मोठ्या प्रमाणात खाली पडली. सतत वाहनांची ये जा सुरू असल्यानं ही फळं चिरडली जाऊन रस्त्यावर पूर्ण फेस निर्माण झाला आणि त्यामुळे रस्ता अत्यंत घसरडा आणि धोकादायक बनला होता. मालवण शहरात आज सकाळी अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. या पावसामुळे वायरी मुख्य रस्त्यावर आलेल्या रिंगीच्या झाडांवरील फळं मोठ्या प्रमाणात खाली पडली. सतत वाहनांची ये जा सुरू असल्यानं ही फळे चिरडली जाऊन रस्त्यावर पूर्ण फेस निर्माण झाला आणि त्यामुळे रस्ता अत्यंत निसरडा व धोकादायक बनला. या परिस्थितीत काही ठिकाणी वाहनं घसरून अपघात होण्याच्या घटना समोर येऊ लागल्या. ही बाब लक्षात येताच पालिकेचे आरोग्य सभापती पूनम चव्हाण यांनी तात्काळ पुढाकार घेत आरोग्य विभागाशी संपर्क साधला. त्यांच्या सूचनेनुसार स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून संबंधित रस्त्याची त्वरित साफसफाई करण्यात आली. विशेष म्हणजे या कामासाठी आवश्यक असलेली वाहनेही त्यांनी स्वतः उपलब्ध करून दिली. त्यामुळे साफसफाईचं काम जलद गतीने पूर्ण होऊ शकलं. वेळेवर केलेल्या उपाययोजनांमुळे संभाव्य मोठे अपघात टळले. या तत्पर कार्यवाहीबद्दल स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त करत पालिकेच्या आरोग्य विभागाचे व पूनम चव्हाण यांचे कौतुक केले. रील्स मालवणी ग्रुपच्या वतीनं शनिवार 4 एप्रिलला सायंकाळी 7 वाजता कुडाळ येथील मराठा समाज हॉलच्या सभागृहात मालवणी अवॉर्ड 2026 या शोचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी कला सिंधू सन्मान पुरस्कारानं दशावतारातील बालगंधर्व ओमप्रकाश चव्हाण यांचा सन्मान करण्यात येणार आहे. पाहूयात. नमस्कार. तुम्ही आज सगळे पत्रकार आज इलात त्या आणि आमका दरवर्षी तुम्ही सहकार्य करतात त्याबद्दल सगळ्यांचा आधी थँक्यू आणि स्वागत सगळ्यांचा. तर आजची पत्रकार परिषद ही 4 तारखेला रील्स मालवणी अवॉर्ड शो आहे आपला. तर त्या मालवणी बोली भाषा दिनानिमित्त तर त्याच्या संदर्भात आहे. नमस्कार. दरवर्षी आपण रील्स मालवणीचा अवॉर्ड शो साजरा करतो. मालवणी भाषा दिन म्हणजे आपली भाषा अगदी 7 समुद्र पार जे घेऊन गेले ते मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळे यांचा जन्मदिवस आणि तो जन्मदिवस आपण मालवणी बोलीभाषा दिन म्हणून साजरा केलो जाता आणि बोलीभाषेतली एकमेव अशी भाषा असा ज्याचो आपण दिन साजरो करतो. त्यामुळे गेली 3 वर्ष रील्स मालवणीची संपूर्ण टीम सिंधुदुर्गवासियांच्या सहकार्यान दरवर्षी हो दिवस साजरो केलो जाता आणि या दिवसाचं महत्त्व असा की मालवणीमध्ये जे जे काम करतात ना तर त्यांच्यासाठी अवॉर्ड असत. तर गेल्या वर्षी पण आपण केला होता. गेल्या वर्षी 3रा वर्ष, यंदा 4था असा ज्याच्यामध्ये मालवणी प्रभावक पुरुष, मालवणी प्रभावक स्त्री, त्याच्यानंतर मालवणी अभिनेता अभिनेत्री, मालवणी गाणा, एकांकिका, नाटक, वेब सिरीज अशा प्रकारची सगळी कॅटेगरी असा. आणि हो त्याबरोबर महत्त्वाची म्हणजे त्या दिवसाक आपण दरवर्षी स्पर्धा घेतो रील्सची. तर यावर्षीचा विषय असा की कोकण वाचवा हो एक विषय घेऊन आपण ही स्पर्धा अरेंज केलेली असा आणि 4 तारीखला त्याचं रिझल्ट कार्यक्रमाच्या निमित्तान जाहीर होतलो. आणि यासोबतच यावर्षी 3रा वर्ष असा कला सिंधू पुरस्काराचा.
कला सिंधू पुरस्कार हो असो असा की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे कलाक्षेत्रामध्ये कार्यरत असत आणि ज्यांची पूर्ण हयात गेली आहे, एखाद्या त्या लोककलेसाठी किंवा एखाद्या चांगल्या कला प्रकारासाठी संपूर्ण आयुष्य ज्यांनी वेचला, अशांसाठी हो पुरस्कार आपण देतो. पहिल्या वर्षी आपण कुडाळच्या ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक ज्यांनी कुडाळच्या नाट्य क्षेत्रामध्ये बहुमूल्य असं कार्य केलं म्हणजे चंदू काका शिरसाट हेंका तो दिलो. गेल्या वर्षी वस्त्रहरणकार म्हणजे वस्त्रहरण नाटकाचे लेखक गंगाराम गवाणकर यांका तो दिलो गेलो. आणि यावर्षीचो हो महत्त्वाचो सगळ्यात महत्त्वाचो सन्मान गेली अनेक वर्ष दशावतारी कलाक्षेत्रामध्ये ज्यांचा कार्य असा आणि स्त्री भूमिका करताना त्यांची लोकप्रियता फार मोठी आहे. अगदी शाहरुख खानच्या हस्ते पण त्यांना ज्यांका पुरस्कार दिलो गेलो ते दशावतारातील बालगंधर्व ओमप्रकाश चव्हाण यांका यंदाचो आपण कला सिंधू पुरस्कार जाहीर करतो. त्यामुळे एकंदरीत असो हो कार्यक्रम हा मराठा समाज हॉल कुडाळमध्ये संध्याकाळी ठीक 7 वाजता 4 एप्रिलला मालवणी भाषा दिनानिमित्त मालवणी अवॉर्ड शो, सन्मान बोलीभाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. तर गेली 3 वर्ष आपण मालवणी अवॉर्ड शो करतो. तसंच ह्या वर्षी 4था वर्ष आपण मालवणी भाषा दिन साजरो करतलो. तर ह्या अवॉर्ड शोच्या दरम्यान असा एक लक्ष दिला की लोकांका असं वाटतं की हो फक्त एक इन्फ्लुएन्सर किंवा रीलवाल्यांचो एक कार्यक्रम किंवा अवॉर्ड शो हा, तर तसा नाही हा. जर प्रत्येक मालवणी माणसाचो जो कोण स्वतः मालवणी समजता किंवा मालवणी असा तर त्यांना या कार्यक्रमाक येऊचा अशी म्हणजे आम्ही असं आव्हान करतो. आणि हो अवॉर्ड शो हा जो विनामूल्य, कोणत्याही प्रकारची फी तिकीट वगैरे असा काही नाही आहे. प्रत्येकाने या कार्यक्रमात येऊन मालवणी भाषा साजरो करण्यासाठी आपलं छोटंसं हातभार म्हणजे उपस्थिती ठेवूच्या, जेणेकरून तुम्ही पण त्या सेलिब्रेशनमध्ये सहभागी व्हाल असं आम्ही आव्हान करतो सगळ्यांकाच. त्यामुळे सगळ्यांनी नक्की 4 तारीखला मराठा समाज हॉलमध्ये संध्याकाळी 7 वाजता मालवणी अवॉर्डसाठी उपस्थित राहायचा. धन्यवाद. सावंतवाडी सबनीसवाडा येथील 110 वर्ष पूर्ण झालेल्या श्री एकमुखी दत्त मंदिर व वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी पादुका मंदिराचा कलशारोहण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. पाहुयात. श्री जगद्गुरु शंकराचार्य सच्चिदानंद अभिनव विद्या नृसिंह भारती संस्थान मठ संकेश्वर करवीर, परमपूज्य शरद जोशी महाराज व परमपूज्य दत्तानंद भारती स्वामी महाराज नृसिंहवाडी आणि माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या शुभ हस्ते कलशपूजन व कलशारोहण सोहळा संपन्न झाला. गेले 3 दिवस हा सोहळा होत असून विविध धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. आज सकाळी शतकलशार्चन, शतकलशाभिषेक, स्थापित देवतांवरती अभिषेक आदी धार्मिक विधी संपन्न झाले. शकत कलशाभिषेकाचा मान 100 जोडप्यांना देण्यात आला. त्यानंतर दुपारी 12 वाजता कलशारोहण करण्यात आलं. गेल्या 4 वर्षांपासून मंदिराचं काम सुरू होतं. ते पूर्णत्वास आलं असून आज कलशारोहण करण्यात आलं. यावेळी देवस्थान उपसमितीचे अध्यक्ष दयानंद गवस, सचिव किमराज उर्फ बाबू कुडतरकर, खजिनदार सुधीर जुमे, सदस्य दीपक पटेकर, अमय पै, जितेंद्र पंडित, बबलू तळवणेकर आदींसह दत्तभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. इथले जे सगळे नागरिक आहेत त्यांच्या भक्तीचं आणि त्यांचं एकीचं प्रतीक हे मंदिर आहे असं मी समजतो. अतिशय भव्य अशा मंदिराची निर्मिती
सर्व लोकांनी एकत्र येऊन केलेली आहे आणि आज त्याचा कळस त्या ठिकाणी संपन्न होतं आणि त्याच्यामुळे सर्वांनाच या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. वासुदेवानंद सरस्वती महाराजांनी स्थापन केलेलं हे एक मोठं दत्त मंदिर आहे आणि त्याच्यामुळे त्याची महती, माणगावची महती तर सर्वत्र आहे. त्याच्याचबरोबर या मंदिराची सुद्धा होईल अशी मी अपेक्षा करतो. सावंतवाडी शहरासह तालुक्यात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ठिकठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मारुतीचे रूप धारण केलेल्या मुलानं शहरातील विविध मंदिरात जात भाविकांना आशीर्वाद दिले. सावंतवाडी शहरातील सालाईवाडा येथील श्री हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. लघुरुद्र व महापूजा आरतीनंतर श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानंतर मारुतीचा वेश धारण केलेल्या मुलांसह ढोलताशांच्या गजरात हनुमान मिरवणूक शहरात काढण्यात आली. श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलं होतं. नरेंद्र डोंगर, जुना बाजार, माठेवाडा, वैश्यवाडा, उभा बाजार, भटवाडी, खासकीलवाडा, सालाईवाडा आदी ठिकाणी जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. सावंतवाडी शहरातील नरेंद्र डोंगर येथील हनुमान मंदिरातही मोठा जल्लोष पाहायला मिळाला. हनुमान जन्मोत्सवानंतर अभिषेक, श्री सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद आदींचं आयोजन करण्यात आलं होतं. बाजारपेठेतील श्री विठ्ठल मंदिर नजीक असलेल्या श्रीदेव पिंपळ मारुती मंदिरातील हनुमान जयंती उत्सव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी हनुमान जयंती साजरी करण्यात आली. उपजिल्हा रुग्णालयाच्या नव्या इमारतीत लावण्यात आलेल्या नव्या लिफ्टचं लोकार्पण माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सावंतवाडीच्या नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसले उपस्थित होते. या सुविधेचा फायदा रुग्ण आणि वृद्ध नागरिकांना करून देण्यात येणार आहे. याचं लोकार्पण आज माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसले, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य देव्या सूर्याजी, नगरसेविका नीलम नाईक, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर रेवळे आदींसह रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, परिचारिका आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेंगुर्ले तालुक्यातील उंच अशा टेकडीवर निसर्गरम्य पर्यटनस्थळी असलेल्या विरासन हनुमान मंदिरात आज हनुमान जयंती दिवशी 10,000 जोर व बैठकांचा आगळावेगळा अभिषेक व्यायामातून हनुमान चरणी अर्पण करण्यात आला. पाहूयात. बजरंगबली हनुमान ही एक शक्तीची देवता आहे. उत्तम व निरोगी जीवनासाठी व्यायाम हा एक रामबाण उपाय आहे. त्यामुळे वेंगुर्ले तालुक्यातील अतिशय उंच अशा टेकडीवर निसर्गरम्य पर्यटनस्थळी विरासन हनुमान मंदिरात सातत्याने गेली 25 वर्ष हनुमान जयंती दिवशी 10,000 जोर व बैठकांचा आगळावेगळा अभिषेक व्यायामातून हनुमान चरणी अर्पण केला जातो. राष्ट्रीय पंच व भारतश्री किशोर सोनसुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली जोर व बैठका यांचा अभिषेक हनुमान चरणी अर्पण केला जातो. यावेळी प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर, वकील यांच्याबरोबरच महिला व व्यायामपटू मोठ्या प्रमाणात एकत्रित येत या जोर बैठका मारतात. नमस्कार. व्यायाम प्रसार अभियान अंतर्गत आणि व्यसनमुक्त अभियान अंतर्गत आपल्या वेंगुर्ल्यातील सुप्रसिद्ध डोंगरावरील हनुमान मंदिर अर्थात विरासन हनुमान मंदिर गाडीअड्डा वेंगुर्ला, गाडीअड्डा मित्रमंडळ वेंगुर्ला, श्री विरासन हनुमान मंदिर व्यवस्थापन वेंगुर्ला आणि श्री सात्री व्यायामशाळा वेंगुर्ला या आणि तमाम आपले भाविक या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि वेंगुर्ल्यातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने आणि व्यायामपटू आपण गेली 27 वर्ष हा अभिनव जोर बैठकांचा अभिषेकाचा संकल्प या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये पार पाडत आहोत. गेली 27 वर्ष पहाटे बरोबर 6 वाजता या उपक्रमाला सुरुवात होते. 6 ते 8 या वेळेमध्ये प्रत्येक येणारा भाविक जो आहे, भक्त आहे, हे आपल्याला जमेल तसं, जसं आपण देवाच्या पुढे वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा वगैरे करतो
तर या ठिकाणी हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्त जी इच्छा आहे ती म्हणजे आपले जे शक्ती देवता आहे किंवा शक्तीचे जे प्रतीक आहे ते म्हणजे हनुमान तर याची पूजन करताना आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवावं, आपलं शरीर बळकट बनवावं, आपलं स्वास्थ्य चांगलं बनवावं, आपलं निरोगी राहावं हा संदेश द्यावा आणि त्याचबरोबर व्यसनमुक्त त्यापासून व्यसनापासून आपण अलिप्त राहावं यासाठी आम्ही हा उपक्रम घेऊन आलेलो आहोत. आणि सगळ्यात मला सांगायला आनंद वाटतो की आता जर तुम्ही बघितलं की अलीकडे जी पिढी आहे ती मोबाईलमध्ये पूर्णपणे गुंतलेली आहे. तर अतिशय सुंदर असं निसर्ग आहे, त्यानंतर आपलं सुंदर असं शरीर आहे, त्याचं काळजी आपण घेण्यासाठी व्यसनापासून आणि मोबाईलसारख्या व्यसनापासून दूर राहावं म्हणून आम्ही हा उपक्रम आयोजित करतोय. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी अतिशय प्रचंड अशा उत्स्फूर्त सहभागामध्ये आम्ही 10,000 जोर बैठकांचा अभिषेक संकल्प यावर्षी पूर्ण केलेला आहे. आणि प्रतिवर्षी अशाच प्रकारचा हा उपक्रम या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आयोजकांच्या वतीने आम्ही पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. माझं नाव किशोर शांताराम सोनसरकर. हा जो उपक्रम आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिष्ठित नागरिक आणि डॉक्टरही सहभागी आहेत. तुम्ही एक डॉक्टर आहात, मला सांगा हा जो उपक्रम आहे यातून काय संदेश दिला जातो? नमस्कार. हा जो उपक्रम आहे हा हनुमान जयंती दिवशी केला जातो आणि हनुमान जयंती जी आहे, हनुमानाकडे बघितल्यावर त्याचे मसल, त्याचे स्नायू, त्याने द्रोणागिरी पर्वत उचलला किंवा त्याने लंका पार केली, हे सर्व प्रतीक आहे उत्कृष्ट शरीर किंवा उत्कृष्ट व्यायाम. आणि त्याच्या चरणी त्याच्या हनुमान जन्माच्या दिवशी हा उत्सव केला जातो. हे खूप उत्कृष्ट कार्य आहे. आणि डॉक्टर म्हणून जर शरीरासाठी व्यायाम आपण जो 24 तासातले सर म्हणतात 20 मिनिटं द्या, पण मी मागे म्हटलं होतं जसं प्रत्येकाने आपला 24 तासातला 1 तास हा शरीरासाठी दिला तर त्याच्या आयुष्यातलं पुढचं 1 वर्ष सुखी जाणार आहे. वेंगुला ती परंपरा आहे की सतत चालणे, बाकी एक्सरसाइज करणे. सोनसुरकर सरनी ज्यावेळी आता हे नवीन आणलेलं आहे गोष्टी जोर बैठका, आणि त्याच्या आधी पण पिढीची आहे वेंगुर्ल्यातली, ती सुद्धा चालणे किंवा सायकलिंग, म्हणजे इथे सायकल ही खूप जुनी पद्धत होती, जिथे वेंगुर्ल्यात जास्त सायकल आहे, जुनी सायकल स्टोर आहेत. त्यामुळे ह्या पद्धतीने वेंगुर्ल्यातलं आयुष्यमान जे लोकांचं आहे ते नुसतं वाढतच नाहीये, तर त्याच्यामुळे शरीर चांगलं राहून सुदृढ राहून चांगल्या क्वालिटीचे लोक जगत आहेत. म्हणजे 94 वर्षापर्यंत 99 वर्षापर्यंतची लोक आज वेंगुर्ल्यात सुदृढ स्वतः चालवत आहेत आणि फिरत आहेत. हे सर्व प्रतीक आहे आणि त्याची जोपासना हे करत आहेत. त्यांच्या ह्या कार्यक्रमाला दरवर्षी आम्ही डॉक्टर मंडळी आणि आमचे बाकी प्रतिष्ठित लोक येतात, कारण हा उपक्रम खूप चांगला आहे. आणि मंदिरचं जे सौंदर्य आहे ते इथून बघायला वर्षातून एकदा मी तरी येतो आणि इतर वेळी येण्याचा आमचा प्रयत्न असतो. पण ह्या निमित्ताने संस्कृतांचा सकाळी 6 वाजता आवाज सुरू झाला की जाग येते आणि यावं लागतं. त्याच्याबद्दल माझं नाव डॉक्टर राजेश्वर बाळे, रोगतज्ञ, वेंगुर्ल्यात काम करतो. गोवा आणि कोकणी चित्रपटसृष्टीला एक नवी तेजस्वी अभिनेत्री मिळाली आहे. फोंड्यातील वेदिका करकल हिने आपल्या सौंदर्य, मेहनत आणि अभिनयाच्या जोरावर अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. पाहूयात. वेदिकानं 2022 मध्ये अवघ्या 18व्या वर्षी स्टेलर मिस गोवा हा प्रतिष्ठेचा किताब पटकावला. या विजयानंतर तिच्यासमोर मॉडेलिंग, ब्रँड एन्डोर्समेंट आणि विविध मॅगझिन फीचर्सची दारं खुलं झाली. तिच्या सहज आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे ती गोव्याच्या सांस्कृतिक विश्वातील एक आश्वासक चेहरा म्हणून समोर आली. यानंतर 2025 मध्ये वेदिकानं जस्ट मॅरिड या कन्नड चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. सहाय्यक भूमिकेत असूनही तिच्या अभिनयातील ताजेपणा आणि प्रामाणिकपणाची प्रेक्षकांनी दखल घेतली. मात्र तिच्या कारकिर्दीला खरी मोठी छेप मिळाली ती आई साहेबा या गाजलेल्या कोकणी चित्रपटामुळे. या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर विक्रमी यश मिळवत कोकणी सिनेमाला नवी ओळख दिली. चित्रपटातील अमृता या मध्यवर्ती भूमिकेत वेदिकानं साकारलेला अभिनय भावनिक, प्रभावी आणि वास्तवदर्शी ठरला. गोवा, मुंबई, ठाणे, कारवार आणि मंगळूर इथं तिच्या भूमिकेचं विशेष कौतुक झालं. अभिनयासोबतच वेदिका शैक्षणिक क्षेत्रातही तितकीच पुढे आहे. तिनं डेम्पो कॉलेज ऑफ कॉमर्स अँड इकॉनॉमिक्स मधून बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण पूर्ण केलं असून सध्या MBA करते. वैयक्तिक आयुष्यातही वेदिका तितकीच उत्साही आहे. तिला बेकिंग, प्रवास आणि ऑफ रोड ॲडव्हेंचरची विशेष आवड आहे. तिच्याकडे असलेल्या चिमनी 4x4 मधून तिनं भारतातील अनेक दुर्गम भाग पादाक्रांत केलाय. 2025 मध्ये तिनं
कर्प ओव्हर टीम सोबत 22 दिवसांच्या स्पिती मोहिमेत सहभाग घेत कठीण ट्रेल्स यशस्वीरित्या पार केल्या. अभिनय, शिक्षण आणि साहसी वृत्ती यांचा सुंदर संगम असलेली वेदिका करकल आज गोवा आणि कोकणी सिनेमाच्या नव्या पिढीचं प्रतिनिधित्व करते. तिचा हा प्रेरणादायी प्रवास अनेक तरुणांसाठी स्वप्नांना नवी दिशा देणारा ठरतोय. वेंगुर्ले तालुक्यात सर्वाधिक 23 पेक्षा जास्त हनुमान मंदिरे आहेत. त्यामुळे वेंगुर्ल्यात मोठ्या प्रमाणात हनुमान जयंती उत्सव साजरा केला जातो. वेंगुर्ले मारुती स्टॉप 4 गजांच्या मंदिरात भव्य विविध प्रकारच्या औषधी फळांची सजावट करण्यात आली आहे. पाहूयात. या सर्व मंदिरात पहाटे श्री हनुमानाचं विधिवत पूजन केल्यानंतर मंदिरात कीर्तन व त्यानंतर हनुमान जन्मोत्सव तसंच महाआरतीने विविध मंदिरात धार्मिक कार्यक्रमांची सांगता होत आहे. तर कोकणात मोठ्या उत्साहात हनुमान जयंती साजरी होत आहे. जयंती उत्सव साजरा केला. कसा हनुमान जयंती उत्सव असतो? वेंगुर्ल्यात जवळपास 23 मंदिर आहेत मारुतीची. सगळ्या मंदिरात उत्सव साजरा केला जातो. आम्ही एक विशिष्ट प्रकारची रोषणाई केली आहे आणि तुम्ही बघताय ती फळ सजावट केली आहे. त्या सगळ्या मुलांनी मिळून सगळी सजावट रात्रभर जागून केलेली आहे. हनुमान जयंतीला काय असतं, म्हणजे सकाळी कीर्तन वगैरे असतं? हा, सकाळी रमेश भटकर यांचं माणगावला असतं, ते त्यांचं कीर्तन असतं. त्यानंतर सत्यनारायणची पूजा असते संध्याकाळी आणि त्यानंतर आमचं पार्श्वकर दशावतार आहे ना, त्यांचं नाटक असतं. हनुमान जन्मोत्सव कसा साजरा केला जातो? हनुमान जन्मोत्सव म्हणजे सकाळी 5 वाजता कीर्तन सुरू होतं, 6 वाजता जन्मोत्सव होतो आणि नंतर आरती होऊन जन्मोत्सव साजरा केला जातो. तुमचं नाव काय? माझं नाव अजय खानोलकर.
श्री हनुमान जयंतीनिमित्त वेंगुर्ले आरवली सोनसुरे येथील वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी श्री मारुतीचं वाळू शिल्प साकारत हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. हे वाळू शिल्प बनवण्यासाठी चिपकर यांना सुमारे 3 तास लागले आहेत. नमस्कार. आज प्रभू श्री रामाचे परमभक्त श्री हनुमान यांची जयंतीनिमित्त सर्वांना भक्तिमय शुभेच्छा. सावंतवाडी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी वनविभाग कार्यालयाच्या परिसरात असलेल्या तब्बल 10हून अधिक झाडांची कत्तल केली आहे. वनविभागाच्या गार्डनमधील झाडांचाही समावेश आहे. या प्रकाराबाबत निसर्गप्रेमींनी नाराजी व्यक्त केली असून हे वनरक्षक आहे की भक्षक असा सवाल डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केला आहे. पाहूयात. वन अधिकारी अशा प्रकारे राजरोसपणे झाडांची कत्तल करत असतील तर न्याय कोणाकडे मागायचा असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. याबाबत वन विभागाला विचारलं असता परवानगी घेऊन ही झाडे तोडली आहेत. आपण आवश्यक परवानग्या घेऊन झाडे तोडण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. सावंतवाडी येथील वन विभागाच्या कार्यालयाच्या परिसरात गेली अनेक वर्षे उभ्या असलेल्या तब्बल 10हून अधिक झाडांची कत्तल केल्यानं नियमांवरती बोट ठेवून चालणाऱ्या वन विभागाला निसर्गप्रेमींकडून सवाल केले जात आहेत. त्यात उपवन संरक्षकांच्या निवासस्थानाच्या बाजूला झाडांसह परिसरात असलेल्या उद्यानातील झाडांचा समावेश असल्यानं संताप व्यक्त केला जात आहे. माजी आमदार परशुराम उपरकर यांनी देखील सहाय्यक वन संरक्षकांना याबाबत जाब विचारला. उपवन संरक्षक हजर नसल्यानं त्यांनी सहाय्यकांची भेट घेतली. यावेळी गार्डनच्या नूतनीकरणासह काही झाडं जीर्ण झाल्यानं तोडली असून परवानगी घेतल्याचं यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान उपवन संरक्षक यांच्या कार्यालयाच्या परिसरात झालेली वृक्षतोडी खरंच आश्चर्याची बाब आहे. उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी दोडामार्ग या 2 तालुक्यात इको सेन्सिटिव्ह गावातील निसर्गाचं सक्षमतेनं संरक्षण व्हावं या उद्देशानं एक टास्क फोर्स समिती नेमण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी असून उपवन संरक्षक आणि जिल्हा पोलीस अधीक्षक हे महत्त्वाचे सदस्य आहेत. संपूर्ण दोडामार्ग तालुका आणि सावंतवाडी तालुक्यातील 13 गावांमध्ये वृक्षतोड बंदीचे कडक आदेश देखील उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. असे असताना टास्क फोर्स समितीतील एक सदस्य असलेले आणि ज्यांच्यावर जिल्ह्यातील वृक्ष, वन आणि वन्यजीव यांच्या संरक्षणाची मोलाची जबाबदारी आहे, त्यांचंच कार्यालय आणि निवास परिसरात विकास कामांसाठी अनेक वर्षे जपलेल्या मोठ्या वृक्षांची कत्तल होते. हे आश्चर्यकारक व संशयास्पद देखील आहे. वृक्षांचा बळी देणं हे संरक्षकच भक्षक झालेले आहेत असं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केलं आहे. करूळ घाटात दिंडवणे येथे ट्रक दरीत कोसळून बापलेकाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडला. यात कर्नाटक विजापूर येथील राजू प्रेमसिंग राजपूत व राहुल राजू राजपूत यांचा मृत्यू झाला आहे. पाहूयात. कर्नाटक येथून सिमेंट घेऊन येणाऱ्या ट्रकला करूळ घाटात अपघात झाला. चालक राजू राजपुता सिमेंट भरून वैभववाडी येथे येत होता. पहाटे 4:45ला तो व त्याचा सहकारी गोपाळ राठोडे गगनबावडा इथं चहापान करण्यासाठी थांबले होते. त्यानंतर दोघेही आपल्या गाड्या घेऊन वैभववाडीच्या दिशेने निघाले. करूळ घाटात दिंडवणे येथे 5च्या सुमारास राजू याचा ट्रकवरील ताबा सुटला आणि ट्रक सुमारे 400 फूट दरीत कोसळला. ही माहिती पाठोपाठ असणाऱ्या गोपाळ राठोड या ट्रक चालकानं आपत्कालीन यंत्रणेला दिली. कंट्रोल रूमवरून ही माहिती वैभववाडी पोलिसांना समजली. त्यानंतर पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, उपनिरीक्षक उल्हास जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक फकरुद्दीन आगा, हवालदार संदीप कांबळे, पोलीस नाईक उद्धव साबळे, सूरज पाटील, अजय बिल्पे, मोहन राणे, किरण मेहते, हरीश जायभाय, रणजित दबडे, किरण कांबळे हे घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत सह्याद्री जीव टीमही पोहोचली. त्यांनी दरीत उतरून
अपघातग्रस्ताचा शोध घेतला. ट्रकमधील दोघेही बाबलेक सिमेंटच्या ढिगाखाली अडकले होते. त्यांना बाहेर काढले असता दोघेही मृत अवस्थेत होते. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांनी भेट देऊन माहिती घेतली. या अपघातानंतर कर्नाटक येथून मृतांचे नातेवाईक पोलीस स्थानकात आले होते. कुडाळ शहर आणि मुख्य बाजारपेठ मार्गावर सध्या मोठमोठ्या बॅनर आणि होर्डिंगचा सुळसुळाट झाला असून हे बॅनर आता वाहन चालकांसाठी मोठा अडथळा ठरू लागले आहेत. रस्त्याच्या कडेला आणि मोक्याच्या वळणावरती लावण्यात आलेल्या या अनधिकृत होर्डिंग्समुळे अपघाताची टांगती तलवार निर्माण झाली असून प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी जोर धरत आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. दुर्दैवी घटना, करूळ घाटात ट्रक दरीत कोसळला, बाबलेकाचा मृत्यू. पालकमंत्री केसरकरांपेक्षाही खोटारडे, परशुराम उपरकर यांची टीका. आणि सत्ताधारी आमदार पकडलेल्या नौका सोडण्यास सांगतात, वैभव नाईक यांचा आरोप. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.